नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्हा हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये अत्यंत प्रगत आणि आघाडीवर असा आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक नामांकित संस्थांमधून विद्यार्थ्यांच्या या चमक किंवा बुद्धिमत्तेला वाव देऊन त्यांना अत्यंत प्रगत असं शिक्षण देऊन त्यांचे जीवनमान उंचावणं आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नावलौकिक करणं हा एक उद्देश घेऊन अनेक मुलांना घडवलेला आहे. आणि त्याची चुणूक आज आपण बघतोय. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अनेक विद्यार्थी भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये अनेक क्षेत्रांमध्ये अग्रेसर अशा वेगवेगळ्या विषयांमध्ये कार्यान्वित आहेत आणि ते त्या जबाबदाऱ्या अत्यंत सक्षमतेने पेलवत आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा म्हटला की हुशार मुलांचा जिल्हा असंच आता नावलौकिक आहे. कारण आपला 10वी 12वी मधला जर रिझल्ट बघितला, त्यामधला टक्का बघितला तर निश्चितच आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याची नेहमीच महाराष्ट्रामध्ये वाखाणना होत असते, किंबहुना भारतात वाखाणना होत असते. याच गोष्टीला अनुसरून आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली हा जो काही तालुका आहे हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये एक एज्युकेशन हब बनण्याच्या दृष्टिकोनातून फार प्रगत दृष्टीने आणि फार वेगाने पावलं पुढे टाकत आहे. आणि त्याला कारणही तसंच आहे. या तालुक्यामध्ये अनेक शैक्षणिक संस्था अशा आलेल्या आहेत की ज्यामुळे कणकवलीतील मुलांचंच नाही तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातल्या अत्यंत ग्रामीण भागातल्या मुलांना देखील अत्यंत चांगल्या पद्धतीचं इंग्रजी माध्यमाचं शिक्षण दिलं जातंय. होय, मी इंग्रजी माध्यम अशासाठी म्हणते की इंग्रजी माध्यम हा आज जगामध्ये जर पुढे जायचं असेल तर महत्त्वाचा असा मुद्दा आहे. तुम्हाला जर चांगलं इंग्रजी बोलता येत असेल तर तुम्ही निश्चितच भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर देखील अत्यंत प्राऊड फील करून किंबहुना अत्यंत चांगल्या पद्धतीने आपला जो काही मुद्दा आहे तो मांडण्यासाठी तुम्ही सक्षम होता. कारण हे माध्यम आहे. याच्यामध्ये आपल्याला मराठी किंवा इंग्रजी ह्या वादामध्ये न पडता आज जगाच्या या चाललेल्या वाटेवरती जे माध्यम या विद्यार्थ्यांना पुढे घेऊन जाण्यासाठी सक्षम आहे त्याच गोष्टींचा आपण विचार करूया. आणि त्यासाठी कणकवलीतल्या आज 3 अत्यंत प्रथितयश अशा शाळांच्या CEO आणि प्रिन्सिपॉलना आज आम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आमंत्रित केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आहेत आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलचे आणि ज्युनियर कॉलेज सायन्स आणि कॉमर्सचे कणकवलीचे CEO श्रीयुत DP तानवडे सर. तानवडे सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. त्याच्यानंतर नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगीवेच्या CEO श्रीमती नीता शुक्ला. शुक्ला मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. आणि आपल्याबरोबर आहेत बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्रिन्सिपॉल श्रीमती गीतांजली कुलकर्णी मॅडम. गीतांजली, तुमचं खूप खूप स्वागत आहे. नमस्कार. मी जसं म्हटलं तसं की कणकवली हे एक एज्युकेशन हब होऊ घातलेलं आहे आणि त्या दृष्टीने तुम्हा तिघांच्याही संस्था फार चांगल्या पद्धतीने कणकवली तालुक्यामध्ये काम करतायत. आपण आज चर्चा ह्याच दृष्टीने करणार आहोत की इंग्रजी माध्यमांच्या शाळा, त्याची गरज आणि यामधून होणारे विद्यार्थी, त्यांची जडणघडण यावरती आज या विशेष अशा या मुलाखतीमध्ये आपण चर्चा विशेषत्वाने करणार आहोत. मी सुरुवात करेन तानवडे सरांपासून. तानवडे सर, तुम्ही स्वतः एका माध्यमिक शाळेमध्ये शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. तुम्ही स्वतः या सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र आहात. तुमचं प्राथमिक शिक्षण देखील इथे झालेलं आहे. आज आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना आजच्या प्रगत जीवनामध्ये या एज्युकेशनच्या वाटेवरती नेताना, या शैक्षणिक क्षेत्रातल्या वाटेवरती नेताना इंग्रजी माध्यमांच्या शाळांची कशी गरज आहे, कशी आवश्यकता आहे, काय सांगाल? नमस्कार. प्रथम कोकण साथ याचं धन्यवाद मानतो. कारण एक विशिष्ट उद्दिष्ट घेऊन विद्यार्थी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये प्रगती करण्याचं काम तुम्ही करतात, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. मॅडम, मी मराठी माध्यमाला शिकवलेलं होतं. मराठी माध्यमामध्ये मी आणि आज इंग्लिश माध्यम. तर आपण आज जागतिक विचार केला तर आमची मुलं कुठे कमी पडतात तर कम्युनिकेशन स्किलमध्ये आमची मुलं कमी पडतात. हे अगदी प्रामुख्याने जाणवत होतं. आणि या माध्यमातून आमची संस्था ज्ञानदा इंग्लिश मीडियम ज्ञानदा शिक्षण संस्था या संस्थेने शाळा काढली आणि ही अगदी पूर्णतः ग्रामीण भागातील सामान्य माणसांना चांगलं दर्जेदार शिक्षण मिळावं हा त्यामागचा हेतू आहे. हा एक हेतू एका बाजूला असतेवेळी दुसऱ्या बाजूला अशा प्रकारे की आमची मुलं ही स्पर्धा परीक्षा, आमची मुलं मुलाखती या क्षेत्रामध्ये उच्च पदावर जातात. त्यावेळी मुंबई, पुणे किंवा ज्या शहरी भागातली मुलं आहेत यापेक्षा ती थोडीशी कमी वाटायला लागली. याचा अर्थ त्यांना येत नाही असं नाही,
पण त्याचं जे सादरीकरण आहे हे प्रामुख्याने इंग्रजी माध्यमाची मुलं प्रभावीपणे विश्वासाने करत होती आणि ग्रामीण भागातील आमची मुलं तितक्या विश्वासाने करतेवेळी दिसत नव्हते. आणि त्यामुळे हे इंग्लिश माध्यम सुरू केलं. हे इंग्लिश माध्यम सुरू केलं हे अगदी म्हणजे खूप पैसे किंवा अशा ह्याच्यातून नाही, तर सामान्य अर्थार्जनातून हे उभं केलं गेलं आणि त्याच्यातून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा कशा देता येतील या दृष्टीने संस्था सतत विचार करते आणि तशा प्रकारे शिक्षक वर्ग तिथे ठेव. कारण मुलांपर्यंत जाणारा खरा महत्त्वाचा घटक हा शिक्षक आहे आणि या शिक्षक प्रभावी असला पाहिजे आणि संस्थेच्या माध्यमातून प्रभावी शिक्षक त्या विषयाला दिले गेले. याचा परिणाम अशा प्रकारे झाला की मुलांचा विश्वास वाढला, अतिशय चांगल्या प्रकारे ते शिक्षकाशी किंवा समाजाशी वावरू लागले. आणखी त्याच्यात मॅडम सांगतो की आमची शाळा जी आहे ही सर्वधर्म समभाव आहे. त्या ठिकाणी वेगवेगळे सण आम्ही साजरे करतो. हे जे सण साजरे करतो या माध्यमातून सामाजिक सलोखा हाही एक निर्माण होतो. हा वेगळा भाग असला तरी मी मुद्दाम सांगतो, पण इंग्रजीच्या माध्यमातून आमची मुलं इतर मुलांपेक्षा मराठी माध्यमाच्या मुलांपेक्षा अधिक प्रभावी वाटतात आणि त्याचा परिणाम आमच्या या गेल्या 4-5 वर्षाचा जो निकाल आहे हा निकाल बघितला तर या निकाल आमचा 10वीचा किंवा SSC बोर्डाचा निकाल चांगला आहे. पण याच्यातली मुलं IITला गेलेली आहेत, मेडिकलला गेलेली आहेत, इंजिनिअरिंगला गेलेली आहेत. अशा प्रकारे त्यांना संधी मिळाली. याचाच अर्थ आज जिल्ह्याला इंग्रजी माध्यमाची गरज आहे आणि विशेषत्वाने सायन्स आणि मॅथ्स हे जे 2 विषय आहेत या विषय इंग्रजी माध्यमातूनच झाले पाहिजेत आणि तरच पुढे करिअर करणं शक्य आहे असं माझं मत आहे. नक्कीच आयडियल इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून हा तुम्ही जो काही म्हणजे मुद्दा मांडलेला आहे तो निश्चितच योग्य आहे. कारण कम्युनिकेशन स्किल हे आज महत्त्वाचं झालेलं आहे. तुम्ही काय बोलता, तुम्ही कशा पद्धतीने बोलता याच्यावरती अनेक गोष्टी ह्या ठरलेल्या असतात किंवा समोरच्याला आपण काय सांगतोय हे समजण्यासाठी एक जे माध्यम आहे इंग्लिश ते जगाची भाषा समजण्यासाठी किंवा जगाशी कम्युनिकेशन करण्यासाठी अत्यंत आवश्यक झाले आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न करताय. मी पुढे जाईन. आपण जे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल, आपण बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल म्हटलं की मी सरांच्याच मुद्द्याला धरून असं मी तुम्हाला विचारेन की लहानपणापासून आपण बघत होतो म्हणजे आपल्यापैकी बरेच जण 5वी पासून इंग्रजीची त्यांची ओळख झालेली आहे. कारण 1 ते 4 हे शिक्षण हे मराठीतून असायचं आणि 5वी नंतर आपण इंग्रजी माध्यमाकडे वळलेलो होतो किंवा इंग्रजी आपल्याला विषय होता. परंतु आपण पहिल्यापासून ज्यावेळेस इंग्रजी माध्यमातून मुलांना शिकवतो त्यांच्यामध्ये या दृष्टीने कॉन्फिडन्स येण्यासाठी, कारण 1ली असो, 2री असो, 3री असो, 4थी असो आणि ज्यावेळेस 5वी ज्यावेळेस खरं एज्युकेशनचा आपलं एक मार्ग तयार होतो, आपला एक माइंडसेट होतो, काय तुम्हाला वाटते मुलांचं कसा काय ओढा आहे, काय तुमचा अनुभव आहे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून? मराठी माध्यमामध्ये 1 ते 4 वर्गाला सुरुवातीला मराठीतूनच शिकवलं जात होतं. म्हणजे मराठी माध्यमामध्ये 5वी पासून इंग्रजी सुरू होतं. बरोबर. पण आता सुद्धा बऱ्यापैकी मराठी शाळेतून 1ली पासून इंग्रजी सुरू केलेलं आहे. पण ज्या वेळेला संपूर्ण सिलेबस बाल म्हणजे तुमचं ज्युनियर KG सिनियर KG पासून ज्या वेळेला मूल प्रवास करतं इंग्रजी माध्यमाच्या इंग्रजी भाषेतून ज्या वेळेला अध्यापन आणि अध्ययन या दोन्ही गोष्टी ज्यावेळेला सुरू होतात त्यावेळी त्याचा रिस्पॉन्स खूप चांगला मिळालेला आहे. आणि असं म्हटलं जातं की मुलाला जर 7व्या वर्षापर्यंत वेगवेगळ्या भाषांचं ज्ञान दिलं तर ते सहजपणे ग्रहण करू शकतं. बरोबर. असाही एक भाग आहे. म्हणजे इंग्रजी माध्यमाकडे मुलांचा ओढा का वाढला असं म्हणण्यापेक्षा ती एक भाषा आहे आणि त्या भाषेच्या माध्यमातून जर आपण विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं तर त्याच्यामध्ये वावगं असं काही ठरणार नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की आता जी फील्ड्स आहे असं नाही की सायन्स 11वी-12वीचं सायन्सच असलं तरच विज्ञान शाखा असली तरच 12वी नंतर वेगळं काही करता येईल. पण असं म्हणण्यापेक्षा 11वी-12वीला तिन्ही फॅकल्टीजमधून आजकाल फील्ड स्कोप चांगल्या प्रकारे विकसित झालेली आहे. बरोबर. एखादा विद्यार्थी अभ्यासक्रमात जरी मागे पडत असला पण त्याच्याकडे इंग्रजी भाषेचं जर व्यवस्थित ज्ञान म्हणण्यापेक्षा स्पीकिंग ॲबिलिटी आणि प्रेझेंटेशन या 2 गोष्टी खूप चांगल्या प्रकारे इंग्रजी माध्यमाच्या विद्यार्थ्यांना विकसित करता येतात ज्यावेळेला ते मूल इंग्रजी माध्यमातून शिक्षण घेतं. बरोबर. आणि आजकाल असा फरक दिसून आलेला आहे की एखाद्या
इंटरव्ह्यूमध्ये कंपन्यांच्या किंवा इतर शाखांच्या ज्यावेळेला इंटरव्ह्यू होतात त्यावेळेला विद्यार्थी रिलॅक्स कंडिशनमध्ये सुद्धा आज इंटरव्ह्यू देऊ शकतो, केवळ इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिल्या. बरोबर. आता जसं तुम्ही म्हणालात की इंग्रजी माध्यमातून शिक्षण दिल्यानंतर अत्यंत रिलॅक्स कंडिशनमध्ये तो इंटरव्ह्यूला सामोरा जाऊ शकतो आणि अत्यंत कॉन्फिडेंटली तो इंटरव्ह्यू देऊ शकतो. मॅडम शुक्ला मॅडम, तुम्ही फार चांगल्या चांगल्या इन्स्टिट्यूट म्हणजे काही बोर्ड एज्युकेशन इन्स्टिट्यूट मधून तुम्ही या स्टेट एज्युकेशन इन्स्टिट्यूटच्या माध्यमामध्ये काम करण्यासाठी आलेले आहात. नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलने जे नडगिवेसारख्या एका गावामध्ये आहे अशा ठिकाणी हे स्कूल उभारून सुद्धा तुमच्या शाळेने स्टार अवॉर्ड एक मिळवलेला आहे आणि ती फारच चांगली गोष्ट आहे, अत्यंत भूषणास्पद गोष्ट आहे. आय कॉंग्रॅच्युलेट फॉर दॅट ऑल्सो. हे असताना नडगिवेसारख्या एका गावात ज्यावेळेस आपण अशी स्कूल उभारतो तिथे विद्यार्थी येतात. ते विद्यार्थी केवळ शहरातूनच आलेले असतात असं नाहीये, ते खेड्यापाड्यातून ग्रामीण भागातून आलेले असतात. त्यांच्या घरातली पार्श्वभूमी ही इंग्रजीला पोषकच असेल असंही काही नेसेसरी नाहीये, परंतु हे सगळं गृहीत धरून त्या मुलांना त्या वातावरणाशी, ह्या एज्युकेशनशी आणि त्यांना पुढे जाण्यासाठी तुम्ही जे पोषकत्व देता, त्यांना जी उभारी देता, ती कशा पद्धतीने तुमच्या शाळेतून दिली जाते त्या संदर्भात आम्हाला ऐकायला आवडेल. नक्कीच. म्हणजे जे नॅशनल इंग्लिश मीडियम हायस्कूल आहे आदर्श एज्युकेशन सोसायटी मार्फत ते एस्टॅब्लिश झाली, त्याला आता जवळजवळ 20 वर्ष झालेले आहेत. तर आमचे संचालक मंडळ आहे त्यांचं हेच ध्येय होतं की आमच्या मुलांनी कुठेही बाहेर पडताना कमतरता वाटू नये. कारण जेव्हा आपण म्हणतो शिक्षण, हे शिक्षण फक्त फॉर्मल नसून त्यांना बाहेर पडणं, जेव्हा त्यांना लोकांशी संवाद साधायचा असेल त्यांच्यामध्ये ते 21st सेंचुरी स्किल्स डेव्हलप व्हायलाच पाहिजे. सो ते त्याच्या मागे ध्येय होतं. जवळपास एवढी वर्ष आपण त्याच्यामध्येच प्रयत्न करतो. आता तुम्ही जे प्रश्न आता विचारला की त्यांना घरी तसा सपोर्ट सिस्टम नाही आहे, तरीही आपण एवढे पुढे कसं जाऊ शकलो, तर आमच्या शाळामध्ये आम्ही NEP जे 2020 पॉलिसी आहे त्याला धरून चाललोय. म्हणजे त्याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की प्रत्येक शाळेने शिक्षण क्षेत्रामध्ये लोकल लँग्वेजला पण भर द्यायला पाहिजे आणि मातृभाषाला पण तेवढंच आपल्याला इम्पॉर्टन्स द्यायला हवं. तर तेच घेऊन आम्ही आमच्या प्री प्रायमरी ते ग्रेड 10 पर्यंत ज्या मुलांना आम्ही शिक्षण देतो तेव्हा आम्ही ड्युअल लँग्वेजमध्ये आमची इन्स्ट्रक्शन्स असतात. कॉन्सेप्ट डीलिंग पण तसंच आपण देतो. म्हणजे जेव्हा मुलांना असं वाटतं की टीचर्सला जेव्हा वाटतं की मुलांना ते समजण्यासाठी थोडंसं कठीण आहे, तेव्हा आम्ही लगेच त्यांना ट्रान्सलेट करून समजवून घेतो. त्यामुळे ते त्यांना समजून पण होतं आणि ते मुलं जेव्हा आमचे एक्झाम्स वगैरे असतात दे रिअली एक्सेल इन दॅट फील्ड. आणि जसं तुम्ही म्हणाले तसं स्टार एज्युकेशन अवॉर्ड आम्हाला जे मिळालं, इट हॅज बीन अवॉर्डेड टू अवर प्रेसिडेंट मिस्टर मनोज घुलेकर एज अ चेंज ऑफ लीडर. म्हणजे त्याच्या पाठीमागे पण उद्देश त्यांचा हाच आहे की आपण ट्रेडिशनली जेव्हा टीचिंग आपण वर्षोनुवर्ष करत आहोत तर त्याच्यामध्ये पण एक चेंज हवं. कारण आपली जी आत्ताची पिढी आहे त्यांना त्याच्यामध्ये इंटरेस्ट एवढा नसणार आहे. जसा मागे जेव्हा आम्ही शाळेत शिकलो तेव्हा आमचं जे शिक्षण धोरण होतं आणि आत्ताची मुलं जे स्वतः कम्प्युटरवर जातात, मोबाईलवर ॲक्सेस करतात, तेव्हा त्यांना खूप एक्सपोजर असतं. मग त्या लेवलला जाऊन आमच्या टीचर्सनी पण तिथे स्ट्राईक करायला पाहिजे बॅलन्स. मग त्यासाठी आम्ही वेगवेगळे ट्रेनिंग वगैरे कंडक्ट करतो सो दॅट टीचर्स आर ऑल्सो इक्विप्ड आणि त्यामुळे आम्ही ते बॅलन्स स्ट्राईक करू शकतो. बरोबर. निश्चितच हा बॅलन्स हे करून तुमच्या शाळेच्या माध्यमातून अनेक मुलं प्रशिक्षित होत आहेत किंवा चांगल्या पद्धतीने ते जगामध्ये वावरण्यासाठी पुढे जात आहेत. सर तुमच्याकडे मी पुन्हा येईन. ज्यावेळेस आपण एज्युकेशन सिस्टीमचा जेव्हा विचार करतो त्यावेळेस आजचं एज्युकेशन म्हणजे फक्त पुस्तकी ज्ञान एवढ्यापुरतं मर्यादित राहिलेलं नाहीये, तर त्याच्याबरोबर अनेक आस्पेक्ट जोडले गेलेले आहेत. मग ते स्पोर्ट्स असो, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज असोत किंवा समाजाशी त्याची नाळ जोडण्यासाठी केलेल्या अनेक वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज असोत, मग ते भाषण म्हणजे वक्तृत्व स्पर्धा असो किंवा इतर अशा. या दृष्टिकोनातून आपण आपल्या शाळेमार्फत किंवा जेव्हा आपण ह्या मुलांना पुढे घेऊन जातोय समाजामध्ये सक्षमपणे नेण्यासाठी आपण काय प्रयत्न करत असतो आणि अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या शाळेच्या मार्फत कशा पद्धतीचे शिक्षण देता? खूप छान प्रश्न आहे. कारण आजच्या शिक्षणाची खरी जी कमतरता दिसते ती इथेच आहे
की मुलांना फक्त पुस्तक याऐवजी इतर माध्यमाचा किंवा इतर साधनं हाताळता येत नाहीत किंवा वेळ नसतो. आणि या दिशेने आम्ही आमच्या ज्युनियर कॉलेज, हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये आम्ही खूप चांगले प्रयत्न करतो. आता हे आम्ही चांगलं म्हणतो आहे, बरोबर, पण आम्ही मार्शल आर्टच्या माध्यमातून कमांडो ट्रेनिंग देतो की जेणेकरून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढावा, धैर्य वाढावं. त्याच्यामधून रोप क्लाइम्बिंग, मल्लखांब, तलवारबाजी हे जे पारंपरिक खेळ आहेत हे दाखवले जातात. त्याच्यातून विद्यार्थी खूप अगदी म्हणजे त्याच्यात कसं कॉन्फिडन्स त्यांचा वाढतो की त्याला आज ग्राउंड हे मुलांना खूप कमी झालेलं आहे, खेळणं कमी झालं आहे. आणि हे इथे आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे काय आलं की मुलांमध्ये एक विश्वास वाढला आणि शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोनही वाढला, चांगला दृष्टिकोन निर्माण झाला. आम्ही मुलींसाठी तायकांदो ही संकल्पना राबवतो की जेणेकरून मुली सक्षम झाल्या पाहिजेत. की आज समाजामध्ये ज्या सगळ्या समस्या बघतो त्या समस्या दुबळ्यांकडे मुली सक्षम आहेत. तर तायकांदो कंपल्सरी 5वी ते 12वी पर्यंतच्या मुलींसाठी तायकांदो, चेस्ट ॲक्टिव्हिटीज, ते आपण काय म्हणतो ते स्केटिंग ॲक्टिव्हिटी. त्यानंतर आता टेबल टेनिस हा गेम अगदी इंडोर गेम आहेत. बरोबर. आणि हे सगळे गेम त्या ठिकाणी आणि आमचे जे कार्यक्रम होतात, सांस्कृतिक कार्यक्रम, हे साधारणतः या वातावरणाला धरून विद्यार्थ्यांमध्ये ते कलागुण निर्माण करण्याचा आणि संस्कृती जोपासणे ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी करण्याचा आम्ही प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये यश आलं आहे. इव्हन आमची मुलं वर्षातून 2 वेळा किमान शेतावर जातात. प्रत्यक्ष शेती कशी करतात शेतकरी, कोणतं बियाणं कशा रीतीने पेरलं जातं हे बघतात. आम्ही आमच्याकडे एक छोटीशी बाग पण केली आहे. त्याच्यामध्ये हळद किंवा ही जी पावसाळी होणारी पिकं ही काढली. वन डे मार्केट जे व्यवहार ज्ञान मिळावं यासाठी आम्ही एक वन डे मार्केट हे त्या ठिकाणी घेतो आणि त्या माध्यमातून विद्यार्थी कसा व्यवहार करायचा, मार्केटिंग कसं करायचं, विकायचा आपला माल कसा, त्यासाठी काय ॲडव्हर्टाईज करायची हे मुलांना मिळतं. म्हणजे केवळ पुस्तक नाही तर पुस्तकाबरोबर हे सगळं आम्ही देतो आणि या सगळ्यामुळे पालकांचा विश्वास हा आयडियलकडे वाढलेला आहे, विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढला आहे आणि हा विद्यार्थी असं आमची एक धारणा आहे की उद्या बाहेर पडणारा विद्यार्थी आमचा हा अतिशय चांगला सक्षम नागरिक होईल ही आमची अपेक्षा आहे आणि त्या दिशेने आमची वाटचाल चालू आहे आणि त्याला यश बऱ्यापैकी प्राप्त झालेलं आहे. नक्कीच. कुलकर्णी मॅडम, जसं आपण बाल शिवाजी इंग्रजी विद्यापीठाच्या मिडियम स्कूलच्या माध्यमातून जेव्हा आपण शिकवतो मुलांना, त्यावेळेस जसं सरांनी सांगितलं तसं की माध्यमं आहेत म्हणजे एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज किंवा इतर आहे, परंतु त्याचबरोबर आज समाज माध्यम किंवा हे हाताळणं किंवा कॉम्प्युटरचं ज्ञान हे फार महत्त्वपूर्ण झालेलं आहे. जेव्हा कोरोनाचा कालावधी होता तेव्हा आपलं सगळं एज्युकेशन ह्याच्यावरती सुरू होतं आणि त्याची उलट आणि सुलट दोन्ही प्रकारे चर्चा सुरू आहे की त्याच्यामुळे मुलांना मोबाईलचा ध्यास लागलेला आहे, मोबाईल मुलं सोडायला मागत नाहीत. परंतु त्याचबरोबर हेच एक माध्यम असं आहे की ज्याच्यामधून मुलं जगाशी कनेक्ट होऊ शकतात चांगल्या गोष्टींसाठी, सकारात्मक गोष्टींसाठी. त्याचा जर अशा पद्धतीने वापर करून घेतला तर आपल्या शाळेच्या माध्यमातून अशा टेक्निकली दृष्ट्या किंवा नेटिझन ज्याला म्हणतात किंवा या दृष्ट्या पुढे जाणाऱ्या मुलांसाठी आपल्या शाळेतून कशा पद्धतीने त्यांना वाट करून दिली जाते किंवा कशा पद्धतीचं एज्युकेशन दिलं जाते? मोबाईल यंत्रणेला धरून आपण सध्या सगळेच मोठे लहान सगळेच समाजामध्ये वावरतात. कारण आता मोबाईल हा खूप इम्पॉर्टंट फॅक्ट झालेला आहे. मीन्स दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट मीडियम फॉर एज्युकेशन और फॉर एनी सर्चिंग एनी न्यू थिंग. मला असं वाटतं त्यातला जो नकारात्मक पॉईंट आहे म्हणजे काही साईट्स आहेत त्या कशा वाईट आहेत हे पटवून सांगणं आपलं शिक्षक म्हणून, सामाजिक घटक म्हणून तो एक भाग शाळेमधून कायम समुपदेशन आम्ही करतोच. म्हणजे इव्हन प्रत्येक शाळा त्यामागे करते, प्रत्येक शिक्षक करतो, पालक करतात. पण त्याचबरोबर या कॉम्प्युटरचा वापर आपल्या करिअरसाठी किंवा त्यातले जे टूल्स आहेत त्याचा वापर आपल्या करिअरसाठी कसा करता येईल याचं शिक्षण आमच्याकडे इयत्ता 1लीपासूनच आम्ही कम्प्युटरचे पिरियड्स लावलेले आहेत. कम्प्युटर कोडिंग
आठवड्याच्या 3 तासिका आहेत. त्याच्यामध्ये प्रत्यक्ष मुलांना कम्प्युटर हँडल करायला दिले जातात. स्वतःचं ॲप म्हणजे ॲप तयार करण्यापर्यंत इयत्ता 7वीपर्यंत ॲप तयार करणे ही प्रोसेस होते. आणि चांगल्या प्रकारे मार्गदर्शन त्याचं केलं जातं. मुलांनाही त्याच्यामधला पॉझिटिव्ह पॉईंट कळलेला आहे. आणि दुसरी बाजू जर त्यांना वळवायचं असेल, हे नका करू म्हणून सांगितल्यानंतर जास्त मुलं नकारात्मकतेकडे जातात. माझं तर असं म्हणणं आहे, ज्यावेळेला आपण ही गोष्ट नका करू म्हणून सांगतो, मग ती बरोबर कशी करायची हे पण तेवढंच सांगणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे नकारात्मक बाजू जर होकारात्मक वेने जर आपण पॉझिटिव्ह वेने जर मुलांपर्यंत पोचवली, तर मला वाटतं या पिढीला मोबाईलपासून किंवा त्याच्यापासून होणाऱ्या घातक परिणामांपासून आपल्याला दूर नेता येईल. बरोबर, नक्की. आणि हे शिक्षण वन वे नाही, म्हणजे त्याबरोबर पालकांना पण त्याचं महत्त्व कळवून दिलं पाहिजे. तुम्ही मोस्ट एज्युकेशन इज इम्पॉर्टंट. मीन्स मोबाईल इज द और लॅपटॉप इज द वे टू गेट द इन्फॉर्मेशन अबाउट ऑल फील्ड्स. पण खरोखरच तुमचं मूल त्या कम्प्युटरकडे काय करतं हेही तुमचं एक सुपरविजन त्याच्यावर असलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी विद्यार्थी ज्यावेळेला शाळेमध्ये असतो त्यावेळेला तो शिक्षक, मुख्याध्यापक आणि संस्था यांच्या निगराणीखाली असतो. त्याच्यामुळे शक्यतो या गोष्टी घडत नाहीत. आणि कम्प्युटर या विषयाच्या बाबतीत जर शाळांमधून व्यवस्थित शिक्षण दिलं गेलं, त्याची पॉझिटिव्ह साईड जर सांगितली गेली, तर विद्यार्थी कम्प्युटर क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे आपलं करिअर घडवू शकतो. नक्कीच, नक्कीच, बरोबर आहे. तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे. आणि ह्याचा पालकांनी निश्चितच विचार करायला पाहिजे की आपला मुलगा नक्की किंवा आपला जो काही मुलगा आहे, मुलगी आहे, की नक्की काय करते याच्यात थोडंसं जर लक्ष दिलं तर त्याचे जे नकारात्मक परिणाम आहेत ते आपण हे करून ते सकारात्मकतेमध्ये आपण बदलू शकतो आणि त्याचा फार सुंदर वापर त्याच्या एज्युकेशनसाठी होऊ शकतो. शुक्ला मॅडम, मी तुमच्याकडे येईन. जेव्हा नळगिवेसारख्या गावामध्ये आपण एवढं चांगलं जेव्हा एज्युकेशन इन्स्टिट्यूट आपण जेव्हा चालवतो, त्यावेळेस अनेक वेळेस असे प्रश्न उपस्थित केले जातात की शिक्षण तर आहेच, चांगलं क्वालिटी एज्युकेशन आपल्याला मिळते, परंतु त्या विद्यार्थ्याला पुढे स्कोप काय, अशा पद्धतीचा एक सूर असतो. किंबहुना अशी काही मुलं असतात की जो एकामध्ये असा स्पार्क असतो की तो सायंटिस्टच होणार आहे, हे त्या शिक्षकाला माहिती असते, परंतु त्याला काही लिमिटेशन्स असतात, तो पुढे काही करू शकत नाही. एखादा मुलगा असा आहे की तो उत्तम स्पोर्ट्समन होणार आहे, हे त्या शिक्षकाला माहिती असते, कारण त्याचं ते व्हिजन असते, परंतु त्याला पुढे त्याला एक लिमिटेशन्स असतात, त्याच्या पुढे तो काही करू शकत नाही. अशा वेळेस तुमच्या शाळेच्या माध्यमातून अशा मुलांना हेरून तुम्ही विशेष असं त्यांना काही कोचिंग किंवा विशेष एज्युकेशन देता का? नक्कीच. म्हणजे आजच इनफॅक्ट आपल्या इंटरव्ह्यू नंतर आमच्या 10वीच्या मुलांबरोबर माझं व्होकेशनल गायडन्स वर्कशॉप मी आज शेड्यूल केलेलं आहे. त्याच्यामध्ये हेच चर्चेचा विषय आहे की 10वी नंतर आपण काय करू. ठीक आहे. तर त्याच्यामध्ये आणि त्याच्या आता काय डेव्हलपमेंट झालेली आहे, तर NEP 2020 हॅज ओपन्ड अप द डोअर लाईक एनिथिंग इन द फील्ड ऑफ एज्युकेशन. सो यू कॅन गो फॉर मल्टिपल एंट्री, मल्टिपल एक्झिट. Okay, you can do parallel courses simultaneously. So there are scope in terms of professional courses. There are scope in terms of startups. So what are the requirements for those kind of courses that I'm going to talk with this student. आणि तसंच जसं तुम्ही सांगितलं तसं सगळेच विद्यार्थ्यांचे इंटरेस्ट लेवल वेगळे असतात. आता आमच्याकडे इंटरेस्ट आहे, पण डू आय हॅव द ॲप्टिट्यूड टू परस्यू दॅट एक्नॉलेजमेंट माय स्टुडंट शुड हॅव. सो ते आम्ही त्यांच्याबरोबर जेव्हा आम्ही बोलू तेव्हा आम्ही त्यांना सांगणार आहोत. मग हे ॲप्टिट्यूडसाठी मुलांनी करिअर ॲप्टिट्यूड टेस्ट जे वेगवेगळे ऑर्गनायझेशन ऑफर करतात, दे शुड ऑफ फॉर इट. मग त्यावेळेला नक्कीच त्यांना कळतं की कधी कधी इंटरेस्ट आणि ॲप्टिट्यूड मॅच होतात आणि कधी कधी ते नाही होत. मग तेव्हा काय असतं, मला जरी सायंटिस्ट बनायचं असेल, पण सायंटिस्ट सांगा किंवा ज्यांना ॲस्ट्रॉनॉट बनायचं असेल तर त्यांचं फिजिक्स खूप स्ट्रॉंग असायला पाहिजे. सर मला आवड आहे, पण माझे जे फिजिक्सचे ग्राउंड लेवलची कॉन्सेप्ट आहे, एम आय क्लिअर विथ दोज? इफ आय एम नॉट, देन आय विल नॉट परफॉर्म इन दॅट ॲप्टिट्यूड टेस्ट. दॅट्स वेन आय विल रिअलाइज की मी ॲस्ट्रॉनॉट म्हणजे परस्यू करू किंवा नको. आणि अगेन अलॉंग विथ फिजिक्स मॅथमॅटिक्स पण एवढंच पाहिजे आम्हाला. ठीक आहे.
तर त्यासाठी मुलांनी ॲप्टिट्यूड टेस्ट द्यायला हवी. त्याच्यामध्ये त्यांचं इंटरेस्ट, ॲप्टिट्यूड आणि पर्सनॅलिटी हेही त्यांना कळतं. हे जेव्हा मिक्स अँड मॅच झाल्यानंतर वी नीड टू कंडक्ट 1-to-1 काउन्सिलिंग विथ देम. तेव्हा आम्ही सांगू मुलांना दॅट यू हॅव इंटरेस्ट, युअर ॲप्टिट्यूड्स आर सो अँड सो. इफ दे मॅच, फाईन, यू कॅन गो हेड विथ इट. इफ देर आर गॅप्स, देन वी कॅन डेफिनेटली हेल्प देम की आता तुम्ही पुढे काय करायला हवं, कोणत्या विषयामध्ये तुम्ही आणखी मेहनत करायला हवी. बरोबर. आणि सो दिस इज वन थिंग विच ओपन्स द डोअर फॉर द गायडन्स. आणि जसं मी सांगितलं तसं NEP 2020 मध्ये गव्हर्नमेंट हॅज कम अप विथ सो मेनी ऑप्शन. जसं वी बिगॅन विथ की आपलं जे यंग जनरेशन आहे, वी आर लुझिंग आउट ऑफ देम बिकॉज दे वॉन्ट टू गो अब्रॉड टू स्टडी अहेड, राईट. कारण कुठे ना कुठे त्यांना कमतरता वाटते की आपल्या इथे ते रिसोर्सेस अवेलेबल नाही आहे, किंवा रिसोर्सेस असेल, कॉलेजेस असेल, तर तिथे ते पर्सेंटेजमध्ये त्या कॉम्पिटिशनमध्ये आमची मुलं दे डोंट गेट दी अपॉर्च्युनिटी. तर आता गव्हर्नमेंटने काय केलं आहे, ते इन्व्हायटेड युनिव्हर्सिटीज, आणि आपली पण जे युनिव्हर्सिटी आहे त्यांचे कोलॅबोरेशन चालू आहे त्यांच्याबरोबर. सो इवन इफ आय एम सिटिंग हिअर, आय कॅन परस्यू दॅट कोर्सेस. सो ही जी इन्फॉर्मेशन आहे, वी आर गोइंग टू मेक देम अवेलेबल फॉर आवर स्टुडंट. म्हणजे प्लॅन जसं जरी 5 वर्षानंतरचा असेल, दे कॅन स्टार्ट डुईंग इट राईट अवे. आणि स्पोर्ट्सचं जसं तुम्ही सांगितलं, वी ॲब्सोल्युटली, जसं सरांनी पण आता म्हणाले, आमच्याकडे पण टायकोंडो आहे. आमचे कोच त्यांना ट्रेन करतात. वी हॅव इंटरनॅशनल कोच फॉर व्हॉलीबॉल. ओके. आणि कबड्डीचे पण आमचे जे PE सर आहेत, इज वंडरफुल वेन इट कम्स टू कबड्डी कोचिंग. आणि आमच्या मुलं पण बाहेर कॉम्पिटिशनमध्ये जाताना स्टेट लेवल आणि नॅशनल लेवलची कॉम्पिटिशनमध्ये दे स्टँड. तर म्हणजे आम्ही पण, आणि म्युझिक पण आहे आमच्या इथे. सो होलिस्टिक डेव्हलपमेंटसाठी वी आर गिव्हिंग देम इनफ ऑफ एक्सपोजर. सो बाय द टाइम दे हॅव रीच द सेकंडरी लेवल, समवेअर दे विल अंडरस्टँड दॅट दिस इज वेअर माय इन्क्लिनेशन लाईज इन. आणि त्यातल्या त्यात आम्ही ॲट अ पर्सनल लेवल आमच्या टीचर्स आणि आमच्या कोच बरोबर पण आम्ही वी कीप गेटिंग द डिस्कशन ऑन की कोणत्या मुलांनी कुठे परस्यू करायला हवं. बरोबर. सो देस वेन वी कंपाईल, आमच्या PTM वर जेव्हा मुलं पेरेंट्स येतात, वी कॅन कम्युनिकेट विथ देम अँड दॅट्स हाऊ वी कॅन शेप अप देअर फ्युचर करिअर. नक्कीच नक्कीच बरोबर आहे की त्या दृष्टिकोनातून आपण जर विचार केला तर निश्चितच ह्या मुलांना पुढे, म्हणजे 10वी नंतर पुढे काय, 12वी नंतर पुढे काय, हा जो काही प्रश्न पडतो काही मुलांना, तो कुठेतरी तो मिटून जाईल. आणि त्याच्यासाठी तुमच्या संस्थेच्या माध्यमातून त्यांच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही त्यांना एक ग्राउंड तयार करून देताय किंवा एक पाथ तयार करून देताय. सर, हे सगळं करत असताना जसा मॅडमनी उल्लेख केला की राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा ते ज्या वेळेसपासून इम्प्लिमेंट होईल त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कार्यकरण होईलच, परंतु आत्तापासून आपण जेव्हा याची सुरुवात करतोय त्याच्यामध्ये इतर, म्हणजे फक्त एज्युकेशनलाच महत्त्व न देता इतर ज्या आहेत, म्हणजे आज त्यांनी वोकेशनल ट्रेनिंग्स किंवा अशा ह्याला प्राधान्य देण्यासाठी महत्त्व, कारण आपल्याला रोजगाराचा फार मोठा प्रश्न पुढच्या, आत्ताही आहेच, परंतु पुढच्या काही वर्षामध्ये तो फार मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावणार आहे आपल्याला. त्या दृष्टीने आतापासून त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर अशा दृष्टिकोनातून आपण आपला सिंधुदुर्ग जिल्हाचा विचार केला तर आपण काही करतो का? 25चं धोरण, शैक्षणिक धोरण, याच्यामध्ये उद्दिष्ट म्हणून खूप चांगली समाविष्ट केली, पण ती लोकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत येणे आणि विद्यार्थ्यांपर्यंत हा काही कालावधी त्याच्यामध्ये जाण्याची शक्यता आहे. बरोबर. आणि त्यामुळे आज निश्चितपणे हे म्हणजे हे इतकं करता येत नाही. आणि त्यामुळे नेमकं काय करायचं हे त्या धोरणाबद्दल हे अजून म्हणजे त्याची जी संकल्पना आहे ही स्पष्ट झालेली नाही. एका बाजूला ती स्पष्ट झाली नसते वेळी, दुसऱ्या बाजूला आपण मॅडमने म्हटलं त्याप्रमाणे की विद्यार्थ्याचं जे सुप्त गुण जे आहेत, तर हे सुप्त गुण ओळखून, आणि हा शिक्षकच चांगला ओळखू शकतो किंवा आई वडील. बरोबर. पण आई वडील आज आपण बघितलं तर आई वडिलांना खूप कमी वेळ आहे आणि त्यामुळे ही शिक्षकावर जबाबदारी मोठ्या प्रमाणावर आहे. बरोबर. आणि त्यामुळे ह्या सगळ्या ज्या संधी आहेत ह्या संधी त्याला उपलब्ध करून दे. आता 25चं जे शैक्षणिक धोरण आहे या धोरणामध्ये प्रॅक्टिकलला अधिक महत्त्व दिलेलं आहे. त्याने स्टेप्स वगैरे बदललेले आहेत. ह्या जरी बदलल्या असल्या तरी त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल जे असेल याला अधिक महत्त्व दिल्यामुळे विद्यार्थी उद्या बाहेर पडल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी एक भाग आहे की चॉईस आहे की
कोणत्या माध्यमातून त्याचा आवड, जशी ॲप्टिट्यूड टेस्ट म्हटले त्या टेस्ट घेतल्या जातील, त्याची आवड निरीक्षण केले जाईल, त्या आवडीप्रमाणे त्याला त्याचं जे शैक्षणिक धोरण आहे हे निवडायला संधी मिळेल, आणि निवडायला संधी मिळाली तर नक्की तो उद्या आपलं करिअर करेल, हे त्याच्यातलं उद्दिष्ट आहे. पण हे अजूनपर्यंत अंमलबजावणी झाली नसल्यामुळे आज तरी ते आपल्याकडे उपलब्ध नाही आहे. आता मग असलेल्या परिस्थितीमुळे आपल्याला काय करता येईल, आपण जिल्हा म्हणून ज्यावेळी करतो तर त्यावेळी सगळ्यात महत्त्वाचे आज जर असेल तर सामाजिक डिस्टर्बन्स किंवा आपण जी सामाजिक स्थिती आहे ही खूप चांगली आहे असं म्हणता येत नाही. मग विद्यार्थ्यांना आपली जी सामाजिक स्थिती आहे, आपल्या ज्या परंपरा आहेत, या परंपरा माहीत झाल्या पाहिजेत. आणि ह्या ज्यावेळी परंपरा माहीत जातील त्यावेळी त्याला साहजिकच आपल्या कुटुंबाबद्दल, आपल्या कुटुंबानंतर आपल्या वाडीबद्दल किंवा गावाबद्दल आणि नंतर राष्ट्राबद्दल हे प्रेम वाढत जाईल. हे करण्यासाठी आपल्या पारंपरिक ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी विद्यार्थ्यांपर्यंत नेणं आवश्यक आहे. अगदी घरातल्या जेवणाला बसतेवेळी किंवा आम्ही अशा प्रकारे एक प्रयोग केलेला की जेवणाला सुरुवात करतेवेळी तो श्लोक वदनिक घेता, तर तो त्याच्यामुळे कसं एक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होतं आणि ते जे पचन आहे चांगलं होतं एक, आणि दुसऱ्या बाजूला आमचं एक कल्चर आहे ही जाणीव होते. आम्ही मॅडम यावर्षी एक छान उपक्रम केलेला की पारंपरिक जे खेळ आहेत, अगदी विटू दांडू, लगोऱ्या, हे जे खेळ आहेत हे मुलांपर्यंत आणले, त्याचं माहिती त्या मुलांना दिली. आणि हे आज कसं आहे ग्राउंड्स वगैरे कमी आहेत, तर हे जे आहेत खेळ, हे अगदी पचीने खेळणे हाही एक खेळ छानपैकी वाढला आणि ते खेळ मुलांना खेळायला दिले, मुलांनी माहिती दिली आणि याला इतका चांगला प्रतिसाद मिळाला की खूप चांगला. त्याचबरोबर मुलं म्हणजे क्रिएटिव्हिटी मुलांमध्ये असते, ही क्रिएटिव्हिटी त्यांना कन्व्हर्ट करणे किंवा त्या एक विशिष्ट, त्यासाठी आम्ही दरवर्षी विज्ञान प्रदर्शन घेतो. आणि हे जे विज्ञान प्रदर्शन घेतो या माध्यमातून मुलं प्रतिकृती करतात. आपण केलेली प्रतिकृती आहे ही प्रतिकृती म्हणजे त्याचं जे सादरीकरण आहे हे प्रभावीपणे करतात. त्याच्यामुळे दोन गोष्टी फायदा होतात की त्याची क्रिएटिव्हिटी जी आहे ही आपल्याला नक्की वाढली मिळते, आणि दुसऱ्या बाजूला त्याला कॉन्फिडन्स, जो मी बोलू शकतो, मी सांगू शकतो, मी माझं म्हणणं पटवून देऊ शकतो, हाही विश्वास मुलांमध्ये निर्माण होतो. अशा प्रकारचे आम्ही काही गोष्टी राबवतो. आणि हे जर असं प्रत्येक शाळेने ग्राउंड आज आपण बघितलं तर ग्राउंड्स कमी झालेले आहेत, तर शाळांमध्ये ग्राउंड असले पाहिजेत. आणि या माध्यमातून त्याच्यामध्ये फुटबॉल असतील, व्हॉलीबॉल असेल, कबड्डी असेल, तर हे मुलांना खेळता आलं पाहिजे. कारण जोपर्यंत मूल खेळत नाही तोपर्यंत तुमच्या अभ्यासामध्ये तितकं प्रगती करेल असं वाटत नाही. आणि त्यामुळे खेळायला त्याला मिळालं पाहिजे, त्याला विरंगुळा आणि त्याच्या लायकिंगचं. नेहमी आम्ही साधारणतः जे कार्यक्रम करतो, कल्चरल ॲक्टिव्हिटी वगैरे असतात किंवा स्पोर्ट्स डे वगैरे, यावेळी मुलं खूप उत्साही असतात, कारण त्यांना जे हवं असतं ते आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. आता त्याचा फायदा असा होतो की तो फिजिकली चांगला होतो, अभ्यासाकडे लक्ष होतो आणि कॉन्सन्ट्रेशन त्याच्यामध्ये निर्माण होतं. आणि हे जे सगळं आहे हे जर आपण सिंधुदुर्गमध्ये सगळ्या शाळांनी, आता मी फक्त इंग्लिश मिडियमच असं म्हणत नाही, तर मराठी माध्यमाच्या शाळांमध्ये जर असं करता आलं तर एक चांगली पिढी, आमची संस्कारक्षम पिढी. आज सगळ्या पालकांचं किंवा समाजाचं म्हणणं काय की मूल हे मोबाईलकडे येतं, मूल समाजापासून दूर गेलेलं आहे, कुटुंबामध्ये ते रमत नाही, ते एकाकी झालेलं आहे. तर ह्या एकाकी मुलाला या माध्यमातून, खेळाच्या माध्यमातून, प्रयोगाच्या माध्यमातून, त्याला पूर्वीचं कल्चर दाखवण्याच्या माध्यमातून, संस्काराच्या माध्यमातून जर आपण आणलं तर उद्याचा चांगला नागरिक होणं खूप कठीण आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी जर असा प्रयत्न केला तर तो निश्चितच यशस्वी होईल असं मला वाटतं. त्यामुळे माझ्या शिक्षक बांधवांना ही एक विनंती आहे की थोडंसं हे आउट ऑफ विदाऊट आपल्याला करण्याची गरज आहे असं मला वाटतं. नक्कीच. किंबहुना शिक्षक हेच गुरु तर म्हटले जातातच, परंतु समाजामध्ये वावरण्यासाठी, त्याला एक चांगला नागरिक करण्यासाठी शिक्षकांचा वाटा हा फार मोलाचा असतो. कारण आपण बघतो की शाळेमध्ये जर एखादं झाड दिलं आणि सांगितलं की घरी जाऊन लाव, तर तो आई वडिलांना येऊन सांगतो की हे सरांनी किंवा गुरुजींनी किंवा बाईंनी हे झाड लावायला सांगितलेले मॅडमने आणि त्याला दररोज पाणी घालायला सांगितलेले. आणि जर त्याला पाणी घालायला मिळालं नाही तो शाळेत जाता जाता सांगतो आपल्या आईला किंवा वडिलांना, त्या झाडाला तांब्यावर पाणी घाला. हे काम किंवा ही जी नियमितता, हे जी ॲक्टिव्हिटीज आहे हे केवळ शिक्षक करू शकतो, कारण शिक्षकाचा प्रभाव त्या मुलावरती जास्ती असतो. कुलकर्णी मॅडम, तुमच्याकडे मी येईन. हे सगळं हे करत असताना आज आपण बघतो मुलं जी आहेत त्यांचा IQ प्रचंड आहे.
लहान म्हणजे आपण जन्मताच जे बघतो त्यांच्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात त्या फार फास्ट आहेत आणि फार फास्ट त्यांची डेव्हलपमेंट होत असते, त्यांची बुद्धिमत्ता वाढत असते. आणि आजची मुलं ही खूप हुशार आहेत, खूप लवकर शिकतात असं म्हटलं जाते. मग या बाल शिवाजी इंग्लिश मिडियमच्या माध्यमातून जेव्हा अशी मुलं तुमच्याकडे येतात की ज्यांचा IQ ऑलरेडी जास्ती आहे, त्यांच्या शंकांचं निरसन करताना कदाचित तुमच्या शिक्षकांची त्रेधा उडत असतील, अशा वेळेस तुम्ही त्यांचे अतिरंजितही असतील कधीतरी प्रश्न, कारण त्यांना ते माहिती नसतात, परंतु त्यांच्या भाषेत त्यांना समजावून सांगून जर त्यांना पुढे घेऊन जायचं असेल आणि त्या विषयातली त्यांची गोडी वाढवायची असेल किंवा त्या विषयातली गोडी त्यांची कमी करायची असेल तर आपण कसे प्रयत्न करता? एक वर्ग म्हणून जर विचार केला, ज्यावेळेला वर्गात एखादा शिक्षक ज्यावेळेला शिकवतो त्यावेळेला 3 ग्रुप असतात वर्गामध्ये. एक अतिशय प्रज्ञावंत, एक म्हणजे मीडियम आणि एक थोडी लो लेवल. एज्युकेशन देताना शिक्षकाला म्हणजे एक तासिका सपोज मॅथ्स शिकवायचं असेल तर शिकवताना त्याला पोर्शननुसार गेलं पाहिजे. बरोबर. पण तो पोर्शन शिकवते वेळी किंवा एखादी कन्सेप्ट समजावून सांगते वेळी हुशार मुलांना ते कदाचित चटकन कळेल. दुसऱ्या मिनिटाला मुलं तुम्हाला उदाहरण सोडवून पण दाखवतील, मधले थोडासा वेळ घेतील. पण जे कच्चे आहेत किंवा त्यांना नीट समजलं नसेल, कच्चे म्हणू नये विद्यार्थ्याला, त्याच्यापर्यंत ते पोचलं नसेल तर थोडंसं वेगळ्या प्रकारे त्यांना सांगावं लागेल. हा झाला भाग दुसरा आणि 3 नंबरचा ग्रुप जो आहे. पण ज्या वेळेला लेवल 1चे विद्यार्थी तुमच्याकडे येतात त्यावेळेला त्यांच्याकडे असलेलं ज्ञान मे बी इट शुड बी आउट ऑफ लेवल ऑफ युअर टेक्स्च्युअल सिलेबस. मग ते तसं घेऊन आल्यानंतर एखादा प्रश्न, आता इयत्ता 9वीला बायोटेक्नॉलॉजीचा लेसन आहे, सायन्स 2ला बायोटेक्नॉलॉजीचा लेसन वाचते वेळी त्याच्यामध्ये तुम्ही शिक्षण ज्यावेळेला ॲक्च्युली तो लेसन ज्यावेळेला शिकवायला सुरुवात करता त्यावेळेला तुम्हाला वाटतं की हा लेसन सहजपणे होऊन जाईल. पण त्याच्यामध्ये जे हेडिंग्स आहेत त्या हेडिंग्सच्या मुळाशी जर तुम्ही नाही गेला तर ते प्रज्ञावंत नाही इतर मुलांना सुद्धा समजणं खूप अवघड जातं. मग ते सोप्यापर्यंत कसं पोचवायचं तो एक भाग. आणि प्रज्ञावंत मुलांना जर त्याच्यामध्ये खरोखरच बायोटेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असेल, एक पॉईंट घेऊन मी बोलते, तर ते जीन्स बदलण्याची जी प्रक्रिया बायोटेक्नॉलॉजीमध्ये आहे आज, मग त्याचा एक स्पेशल तुम्ही व्हिडिओ दाखवा किंवा त्या पद्धतीची प्रोसेस काही एक्झाम्पल्स दाखवा. काही वनस्पती त्याप्रमाणे डेव्हलप केलेल्या आहेत, बोन्साय हे त्याच्यामधलं उदाहरण आहे. मग अशा पद्धतीने जर तुम्ही आउट ऑफ द वे आउट ऑफ द टेक्स्ट बुक जर घेतलात तर प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना त्याची मदत होते. बरोबर. त्यांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देण्यासाठी आपणच एनकरेज करू शकतो आणि ते गरजेचं आहे. कारण ज्या वेळेला आपण आपल्या स्तरावर वर्गामध्ये शिकवतो त्यावेळेला प्रज्ञावंत विद्यार्थी हे मला येतं या आत्मविश्वासाखाली असतो. बरोबर. पण त्याला तू आज कुठच्या शाळेमध्ये आहेस, तू कुठच्या इयत्तेला आहेस आणि तू काय ज्ञान प्राप्त करतोयस याच्याही पलीकडे अजून याच्यामध्ये भरपूर ज्ञान बाहेर विकसित झालेलं आहे याची जाणीव करून देणं पण शिक्षकाचं मे बी पालकांचं पण कर्तव्य आहे. नक्कीच नक्कीच बरोबर आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने म्हणजे खूप छान उत्तर आहे की हे पालकांनी आणि शिक्षकांना दोघांनाही म्हणजे ते लागू पडते की कशा पद्धतीने ह्या मुलांशी आपण टॅकल करायला पाहिजे किंवा त्यांच्या शंकांचं निरसन कशा पद्धतीने करायला पाहिजे. शुक्ला मॅडम, आपण जेव्हा बघतो इंग्लिश मीडियम स्कूल्स म्हटली की त्यांचं एक सुंदर असं स्टेटस असते, त्यांचे युनिफॉर्म असतात, त्यांचं इतर असं म्हणजे टाय मस्त की युनिफॉर्म, त्यांचे बाकीचे जेव्हा प्रोजेक्ट्स वगैरे ते घेऊन जातात असे रस्त्यावरून घेऊन जातात त्यावेळेस त्यांचे सुंदर असे दिसत असतात. ते एक वेगळी म्हणजे इतरही म्हणजे आम्ही जेव्हा सुद्धा बघतो अरे ते खूप छान काहीतरी घेऊन चाललेले आहेत, प्रोजेक्ट काहीतरी हातातून काहीतरी केलेलं आहे, ग्रीटिंग कार्ड केलेली आहेत किंवा इतर काहीतरी केलेलं आहे, खूप छान वाटत असते. हे करत असताना एक माणूस म्हणून जगण्यासाठी जी काही मूल्य लागतात ती देखील आपण आपल्या शाळेतून त्यांना देत असतो. जेव्हा तो या शाळेतून बाहेर पडेल त्या शाळेतून पुन्हा पुढचे एज्युकेशन घेऊन तो जगाच्या
उंबरठ्यावरती किंवा जगामध्ये जेव्हा तो प्रवेश करेल एक माणूस म्हणून जगण्यासाठी, तेव्हा माणुसकीची मूल्य, माणूस म्हणून जगण्यासाठी असलेली मूल्य ही त्याला आपण प्राथमिक शाळेतून दिलेली असतात. या दृष्टिकोनातून आपण कशा पद्धतीने प्रयत्न करतो? कारण आज संपूर्ण जगामध्ये जे काही चाललेलं आहे, आपण भारताचाच विचार करूया. भारतातल्या मुलांचं जी वैचारिक लगेच नैराश्य येण्याचं जे आत्ताचं प्रमाण वाढलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून जर विचार केला, कारण आज एखाद्या ह्याला जर आपल्याला 100% अपेक्षा आहे, त्याला 70% मिळाले तो लगेच डिप्रेशनमध्ये जातो. एखादा जर कुठल्या तरी जर शाळेमध्ये जर सर त्याला जरासे जरी ओरडून म्हणाले तो लगेच डिप्रेशनमध्ये जातो. आणि आपण सातत्याने टीव्हीवरती किंवा ह्या वृत्तपत्रामध्ये वाचत असतो की याचा परिपाक अनेक वेळेस फार वाईट घटनांमध्ये होतो. तर माणूस म्हणून जगण्यासाठी, त्याच्या स्वतःचे सेल्फ रिस्पेक्ट जागे करण्यासाठी आणि ठामपणे ह्या जगामध्ये पुढे जाण्यासाठी कशा प्रकारे आपण त्यांना सहाय्य करत असता? खूप मोठा प्रश्न आहे आणि खूप गरजेचं पण आहे. तर तुमच्या कोकणसाच्या माध्यमातून मी खरंच हे मेसेज आमच्या मुलांना, टीचर्सला आणि पालकांना देऊ इच्छिते. शिक्षण जेव्हा आपण म्हणतो तेव्हा सर्वात पहिलं जे स्ट्राईक होतं मला, दॅट इज व्हॉट वी कॉल एज लाईफ स्किल्स. ओके, म्हणजे हे सगळं जे आहे की आपण सक्सेस पण आपल्याला पचवून घेता यायला पाहिजे आणि तेवढंच आपल्याला फेल्युअर सुद्धा पचवून घ्यायला पाहिजे. मग ते कसं होईल? ते ओव्हरनाईट चेंज होत नाही. किंवा लोक म्हणतात अरे तुम्हाला डिप्रेशन आलं आहे तर तुम्ही एका थेरपिस्टकडे जा आणि सल्ला घ्या. पण तसं नसतं. कारण सर्वात पहिले मी हे सांगायला म्हणते, डिप्रेशन म्हणजे काय हेच चुकीचं वर्ड लोक यूज करतात. दॅट हॅज बीन कॉइन्ड व्हेरी इनकरेक्टली. म्हणजे तुमचं जे वर्कलोड आहे, म्हणजे आपण जेव्हा वर्कलोड बोलतो आपल्याला वाटतं की ते फक्त प्रोफेशनल नाही, असं नाहीये. मुलं पण जेव्हा शिकतात तर त्यांच्यासाठी ते वर्कलोड म्हणजे त्यांचा अभ्यास किंवा त्यांना दिलेलं गृहकार्य किंवा वर्गात दिलेलं कार्य किंवा जे शाळेच्या नंतर जेव्हा घरी पोचतात तेव्हा घरी पण काही मुलांना घरी पण हातभार लावतात घरी जाऊन मुलांना. तर दॅट ऑल माउंट्स टू काइंड ऑफ अ प्रेशर इन दॅट चाइल्ड. इट बिल्ड्स ऑन. आणि जेव्हा पालक किंवा कदाचित आमचे टीचर्स असं करत नाही, वी आर सो लकी, दे आर व्हेरी माइंडफुल ऑफ देअर वर्ड्स. पण कधी कधी कुठे ना कुठे हेही होत असतं की कोणत्या तरी एका मुलाने किंवा जास्त दुसऱ्या मुलांनी परफॉर्म केलं नाही तर लूज कमेंट्स पास करतात. तर त्यामुळे ते कुठे ना कुठे घर करून जातं आणि दॅट बिकम्स ट्रू फॉर दॅट चाइल्ड. म्हणजे तुला हे येत नाही, तू डंब आहे, एवढं सुद्धा करू शकत नाही का, असे जेव्हा कमेंट्स असतात ना, एकदा केलं, दोनदा केलं, तीनदा केलं, त्या मुलाच्या घरात ते आत्मसात होऊन जातं आणि त्याला खरंच वाटायला लागतं की मला येत नाहीये. बरोबर. सर हे जर चेंज करायचं असेल आपल्याला तर ते सुरुवात कुठे असते? तर आमची जी मुलं आहेत त्यांच्याबरोबर कम्युनिकेशन कोण कोण करतं? सो द कम्युनिकेशन पार्टनर जे आहेत, जे मुलांची मित्र, बरोबर, सर्वात जास्त ते गरजेचं आहे. सो व्हॉट वी नीड टू बिल्ड इन स्कूल सिनारिओ इज बिल्डिंग पिअर रिलेशनशिप. सर कसं असतं, आमच्या एज म्हणजे इवन दॅट इज ट्रू फॉर अस ॲज अ प्रोफेशनल, आपण जे काही आपल्या रिपोर्ट हेडिंग जे आहे, रिपोर्टिंग हेड आहे त्यांना सांगू शकत नाही किंवा आपल्या घरी आपल्या इनलॉजला सांगू शकत नाही, असं काही असेल ते आपण नक्कीच आपल्या मित्राला जाऊन सांगू. बरोबर. सो द फर्स्ट थिंग व्हॉट वी नीड टू बिल्ड इन ॲज अ सोसायटी इज बिल्डिंग हेल्दी रिलेशनशिप ॲज फ्रेंड्स कम्युनिटी. मग ते एक वर्कशॉप आपण जेव्हा घेतो तेव्हा आपल्या मुलांना समजवून द्यायला पाहिजे की ॲज अ फ्रेंड व्हॉट यू कॅन ऑफर टू युअर फ्रेंड. म्हणजे फक्त एका हाताचं नसतं ते, एक हाताने द्या आणि एक हाताने घ्या. आज मला पाहिजे, काल उद्या तुम्हाला लागेल. सो व्हॉट आर दीज थिंग दॅट यू कॅन ऑफर टू इच अदर. मग ते शैक्षणिक असू दे किंवा एक डान्स प्रोग्राम असू दे किंवा प्रोजेक्ट्स, जसं आपण थोड्या वेळापूर्वीच म्हणाले. सो वेन दे वर्क इन अ प्रोजेक्ट इज अ टीम, वी आर ॲक्च्युली बिल्डिंग अ टीम की मला हे येत नाही तर मी कसं कम्युनिकेट करू, प्लीज हेल्प मी. या. सो आता एलिट सोसायटीमध्ये असं आहे की अरे आपण हेल्प कशी मागायची, आपल्याला असं वाटतं कुठेतरी आमच्यामध्ये कमतरता आहे ना म्हणून आम्ही हेल्प घेणार नाही. तर ते चुकीचं आहे. हेल्प इज ऑलवेज सॉट. ओके, तर ते कसं आपण विचारतो दॅट मॅटर्स अ लॉट. मग इथे काय आलं, हिअर वी नीड टू बिल्ड इन अवर कम्युनिकेशन स्किल्स. पण जेव्हा आम्ही कम्युनिकेशन स्किल वापरली, आम्ही फ्रेंडशिप बिल्ड केली,
तर आमच्याकडे इतकी स्ट्रॉंग सपोर्ट सिस्टम आहे की दॅट प्रेशर विल नॉट कंपाईल इनसाइड, आणि त्यामुळे मुलांना तसं स्ट्रेस लेवल बिल्ड होण्याची शक्यता कमी आहे. पण दुसरा स्टेप आपण काय घ्यायला हवं, जसं आमच्याकडे योगा पण आम्ही घेतो असेंब्लीमध्ये, किंवा योगा डे असतो तेव्हा पण घेतो, आणि ब्रीदिंग एक्सरसाइजेस जे आहे ते पण आपण घेतो. मग जेव्हा आपला व्यायामचा प्रकार हे जेव्हा इट इज पार्ट ऑफ युअर रेग्युलर रुटीन, त्यावेळेला जे आपले बॉडी हार्मोन्स असतात ना, दे आर व्हेरी ऍक्टिव्ह. सो वेन युअर हॉर्मोनल बॅलन्स इज परफेक्ट, यू नो, यू आर एबल टू डील विथ द स्ट्रेस सिच्युएशन इक्वली. जेव्हा डिप्रेशन ज्या माणसांनी फेस करतात ना, तेव्हा ते हॉर्मोनचं लेवल कुठे ना कुठे डिस्टर्ब असतो. सो व्हॉट वी वुड बिल्ड इन इज मेडिटेशन, योगा, वॉकिंग एक्सरसाइज अँड प्युअर रिलेशनशिप. हे सगळ्याचं जेव्हा कॉम्बिनेशन आमच्याकडे असेल तेव्हा आमच्या मुलांनी नक्कीच ते फेस करू शकणार आहेत. आणि फेल्युअर, स्पोर्ट्स इज अ बेस्ट मीडियम टू मेक देम अंडरस्टँड की फेल्युअरला आपण इक्वली कसं एक्सेप्ट कर. म्हणजे आपण सापशिडी एज ओल्ड गेम जे आहे आपल्यामध्ये, तुम्ही वरही जाता आणि साप आला की तुम्ही खाली येता. It's a very simple game, but when you are teaching them, you teach them these rules. This is where your teacher ला जे आपण आपल्या जे संस्कृत सांगा किंवा आपले जे लोकल लँग्वेज मध्ये आपण गुरु का म्हणतो, बिकॉज ह्या सगळ्या जे व्हॅल्यूज आहेत ना, ते आपण कधी ना कधी कोणत्या तरी रेग्युलर सिस्टम कम्युनिकेशन मध्ये आपण त्या मुलांना सांगत असतो. बरोबर. त्यामुळे जेव्हा ते सामोरी सिच्युएशन जेव्हा येते, दे नो द सोल्युशन. राईट. वेन वी नो द सोल्युशन वी फेस इट. जेव्हा आपल्याला सोल्युशन दिसत नाही किंवा कारण माझ्याकडे लोकच नाही त्यामुळे मला सोल्युशन साधण्यासाठी मी कोणाला अप्रोचच करत नाही, दॅट्स वेन आय फील दॅट आय एम फेल अँड दॅट्स वेन आय वुड प्रॉबेबली कमिट अ सुसाईड. राईट. सो दॅट्स हाऊ आय थिंक वी आर बेटर ऑफ इन बिल्डिंग द कम्युनिटी फॉर फ्युचर जनरेशन. नक्कीच, एकदम खूप चांगलाही आहे. आत्ताच्या म्हणजे शिक्षकांना सुद्धा, पालकांना सुद्धा आणि मुलांना सुद्धा अत्यंत उपकारक असा सल्ला आहे की आपण निराश न होता किंवा निराशेच्या गर्तेत न जाता निराशेची कारणं शोधून त्याच्यावरती आपण ओव्हरकम करायला शिकायला पाहिजे. आणि त्याच्यासाठी हे अनेक उपाय आहेत की ज्याच्यामुळे आपण ते करू शकतो आणि ते सहजासहजी शक्य देखील आहे. निश्चितच आज आपण या माध्यमातून कणकवलीतल्या प्रथितयश अशा 3 शैक्षणिक संस्थांच्या अत्यंत सुंदर अशा प्रिन्सिपल आणि 2 CEO यांच्याशी बातचीत केली. त्यांच्याबरोबर असलेल्या संभाषणातून मला एकच दिसून आलं की इंग्रजी माध्यम हे जसं मुलांना ह्या जगामध्ये पुढे नेऊन जाण्यासाठीचं अत्यंत एक प्रभावी माध्यम आहे, त्याचबरोबर या संस्थांमधून त्या मुलांना एक माणूस म्हणून घडवण्याचं अत्यंत चांगलं कार्य होते आहे. आणि निश्चितच आजच्या जगामध्ये एज्युकेशन बरोबर ही सुद्धा गोष्ट फार महत्त्वाची झालेली आहे. मग ते एज्युकेशन म्हणजे शिक्षण तर आहेच, त्याच्याचबरोबर आपलं कल्चर, आपलं आर्ट, आपली जी काही संस्कृती आहे ती, स्पोर्ट्स आहे, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत आणि त्याचबरोबर आपला पारंपरिक किंवा वर्षानुवर्षे आपल्याकडे जो चालत आलेला तो योगा किंवा इतर ही ज्या काही एक्सरसाइज आहेत त्या करण्याचे सुद्धा अनेक चांगले उपक्रम यात शाळांमधून राबवले जात असतात. याचाच अर्थ असा की केवळ शिक्षण हेच नव्हे तर त्याच्याचबरोबर इतर मूल्य शिक्षण आणि त्या मुलाला या जगामध्ये अत्यंत समर्थपणे पाऊल टाकताना असलेला कॉन्फिडन्स देण्याचं काम ह्या तिन्ही संस्था तेवढ्याच समर्थपणे पेलवत आहेत आणि करत आहेत. सर, आपण मॅडम, शुक्ला मॅडम, कुलकर्णी मॅडम आणि तानावडे सर, तुम्ही तिघही जण आलात. खूप चांगल्या पद्धतीने या सगळ्या माध्यमातून तुम्ही प्रश्नांची उत्तरं तर दिलेलीच आहेत, परंतु ती आपल्या मुलांना आणि पालकांना देखील खूप गरजेची आहेत. आज आपल्या मुलाला एखाद्या शाळेत घालताना पालकांनी आपला माइंडसेट काय असायला पाहिजे, त्यांच्या अपेक्षा मुलांकडून असलेल्या आणि मुलांचा देखील आपण जसं पुढे जातो शिक्षण घेताना तेव्हा आपण कुठपर्यंत जाऊ शकतो किंवा ते डेव्हलप करण्यासाठी आपल्याला आपण शिक्षकांची कशी मदत घेऊ शकतो ह्याची खूप चांगली उत्तरं तुम्हाला तिघांकडूनही मिळालेली आहेत. त्यामुळे निश्चितच तुम्हा तिन्ही इन्स्टिट्यूटच्या जे कोणी डायरेक्टर्स आहेत किंवा प्रमुख आहेत त्यांना मी खूप खूप आधी धन्यवाद देते की तुमच्या ह्या इन्स्टिट्यूट्स तुम्ही समर्थपणे इथे चालवल्या आहात. कणकवलीसारख्या तालुक्यामध्ये तुम्ही ह्या समर्थपणे पेलवत आहात, तिथल्या मुलांना तुम्ही शिक्षण देत आहात आणि निश्चितच भविष्यामध्ये तुमच्या शाळेतली मुलं एखादा आपल्या सिंधुदुर्गातला सायंटिस्ट झाला, उत्कृष्ट आंतरराष्ट्रीय लेवलचा खेळाडू झाला, गायक झाला, योगा टीचर झाला तर त्यात
काहीच मला आश्चर्य वाटणार नाही, कारण तुम्ही पहिल्यापासून त्या मुलांना त्या पद्धतीचं शिक्षण देत आहे. त्यामुळे मी ह्याच गोष्टींची अपेक्षा करते. येत्या काही वर्षात आपल्याला असे विद्यार्थी आपल्या शाळांमधून बाहेर पडलेले आपण निश्चितच बघू. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देते. आणि तुम्ही सगळेजण आलात आणि आमच्या कोकणसाद लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या आमच्या सिंधुदुर्गातल्या तमाम पालकांना तुमच्या संस्थांबद्दल सांगितलं, त्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. थँक्यू सो मच. मॅडम, खरं म्हणजे ही संधी, एक सिंधुदुर्गचं तळमळ या माध्यमातून लोकांपर्यंत नेण्याचा तुम्ही हा जो प्रयोग केला आहे हा खूप स्तुत्य आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून, किंबहुना आता इथे उपस्थित नाहीत त्या सगळ्यांच्या माध्यमातून कोकण नाव साधचे मी आणि आम्ही सगळेजण मनापासून धन्यवाद. थँक्यू. थँक्यू सो मच.